असो किंवा बुधवार, लॉलीपॉप हा प्रकार मुलांना खूप आवडतो। नमस्कार, मी सरोज। आज मी परब किचन मध्ये करणार आहे चिकन लॉलीपॉप, घरच्या घरी मुलांसाठी खास। हे मी इथे चिकन लॉलीपॉपचे पीसेस चिकन वाल्याकडनं कापून घेऊन आली आहे। हे 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतले। आता ह्याच्या पहिल्या मॅरिनेशनच्या तयारीला लागूया। मॅरिनेशनसाठी सर्वात प्रथम मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट वापरते। 1 चमचा आलं लसूण पेस्ट नंतर 1 ते 1.5 चमचा शेजवान चटणी मी 1.5 चमचा वापरते। 1.5 टेबलस्पून म्हणजे 1.5 चमचा व्हाईट विनेगर आहे। 1 चमचा सोया सॉस, अर्धा टेबलस्पून काळा मिरी पावडर आणि ही 1 चमचा लाल काश्मीरी मिर्च पावडर। ह्याने आपल्या लॉलीपॉपला छान कलर येईल। चवीपुरतं मीठ। आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे लॉलीपॉपच्या पीसेसला आणि ह्याला 30 मिनिटं आपल्याला असंच बाजूला रेस्ट करायला ठेवून द्यायचे। आता याला आपण 30 मिनिटं बाजूला ठेवून देऊया। तुम्हाला हवं असल्यास याला मॅरिनेशनसाठी तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा 30 मिनिटं याला झाकून ठेवू शकता। आता पहिलं मॅरिनेशन आपण चिकन लॉलीपॉपला करून ठेवलं होतं, त्याला 30 मिनिटं झालेली आहेत। आता आपल्याला चिकन लॉलीपॉपला दुसऱ्यांदा मॅरिनेट करायचं आहे, त्याच्या प्रोसेसला आपण सुरुवात करूया। आपले लॉलीपॉप क्रिस्पी होण्यासाठी मी यामध्ये 1 चमचा गरम तेल, कडकडीत गरम तेल घालून घेते। आता यामध्ये आपण ब्राऊन एग आपण घालून घेऊया फोडून। यामध्ये मी 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर वापरत आहे। 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, यानेही आपले लॉलीपॉप खूप छान क्रिस्पी होतात। 2 टेबलस्पून मैदा। याच्यामध्ये आपण पीठ टाकलंय त्यामुळे आपण कलरसाठी परत एकदा काश्मीरी लाल मिर्च टाकून घेऊया 1 चमचा। आता हे मिश्रण आपल्याला सर्व असं ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित। आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे। सुरुवातीला आपण हाय फ्लेमवर ठेवूया आणि नंतर आपण थोडं मीडियम फ्लेमवर, कारण आपले लॉलीपॉप नाहीतर बाहेरून फ्राय होतील आणि आतून कच्चे राहतील। मी एका वेळेला 4 लॉलीपॉप फ्राय करून घेते। 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे एका बाजूने लॉलीपॉप भाजून घ्यायचे, त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला यांना परतायचं आहे। तोपर्यंत चमचा नाही वापरत आहे मी। आता आपण दुसऱ्या बाजूला लॉलीपॉप टर्न मारून घेऊया। इथं मसाल्याची कोटिंग खूप छान आली आहे लॉलीपॉपवर। इथे कुठेही आपण फूड कलरचा वापर केलेला नाही आहे। आता मी थोडा मीडियम गॅस करून घेते आणि यांना छान असं तळून घेते। आता 2-3 मिनिटं झाली आहे, तर आपण दुसऱ्या बाजूने लॉलीपॉप शिजवण्यासाठी परतून घेऊया। एकदम हॉटेलसारखी क्रिस्पी लॉलीपॉप। तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे झाले। तुम्हाला झाऱ्याने जर परतायचे नसतील तर माझ्यासारखा फोक वापरून सुद्धा तुम्ही हे लॉलीपॉप परतू शकता। आता आपले लॉलीपॉप चांगले क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत, त्याला मी आता डिशमध्ये काढून घेते। आता उरलेले बाकीचे लॉलीपॉप सुद्धा आपल्याला असेच फ्राय करून घ्यायचे। झटपट असा होणारा चिकन लॉलीपॉप तुम्हीही घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि परब किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा कसं झालं। धन्यवाद।